आजची आपली रेसिपी आहे पोह्याचे पळीपापड। कोणतीही पूर्वतयारी न करता हे पापड सहज बनवता येतात। कोणीही करू शकेल। तर कसे पापड फुलता आहेत, एकदम सोप्या पद्धतीने हे करता येतात। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा। पोह्यांच्या पापडाची अजून एक रेसिपी मी अपलोड केली आहे, ती बघितली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तीही बघा। इथे मी 1 वाटी पोहे घेतले आहेत। हे कांदा पोह्याला वापरतो ते जाडे पोहे आहेत। हे मिक्सरमध्ये बारीक याचं पीठ करून आपल्याला घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये मी याचं बारीक पीठ केलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालत आहे। थोडं पाणी घालून ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे। एकदम जास्त पाणी सुरुवातीलाच नाही घालायचं। आता मी परत ह्याच्यामध्ये पाणी घालत आहे आणि याची एकदम अशी पेस्ट अशी आपल्याला करून घ्यायची आहे। हे बघा, अशी पेस्ट एकदम बारीकसर आपल्याला ही करून घ्यायची आहे। जेवढे आपले पोहे असतील त्याचे 4 पट पाणी घ्यायचं आहे। पोहे वाटीने नेहमी मापून घ्यायचे आहेत। आता माझे 1 वाटी पोहे होते म्हणून 4 वाटी पाणी घेतलं आहे। चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ आणि पापडखार पाव चमचा मी घातला आहे। पापडखार घालणार असाल तर मीठ हे बेतानेच घालायचं, कारण पापडखार हा खारट असतो। व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे आणि जे पोह्याचं आपण पेस्ट तयार करून ठेवलेली ती मी या पाण्यामध्ये घालत आहे। आता याच्या गुठल्या तयार होतील म्हणून हे व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत। हातानेच मी मोडून घेत आहे। तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायचं, बेलचं बटन दाबायचं, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करायचं, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर इथे बघा, पूर्णपणे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे। तर आता आपल्याला गॅसवर हे ठेवायचं आहे, मीडियम गॅसवर, आणि ह्याला सतत ढवळत राहायचं आहे आणि चांगलं शिजवायचं आहे। इथे तुम्ही थोडीशी मिरची पूड घालू शकता, जिरे पावडर घालू शकता, अख्खं जिरं घालू शकता। सतत ह्याला ढवळत राहायचं आहे आणि हे असे एक जाडसर अशी पेस्ट ह्याची तयार करून घ्यायची आहे। एकदम जाडसरही नाही आणि एकदम पातळही नाही, आणि ढवळत राहायचं आहे का, कारण खालती मग ते पीठ लागेल। पीठ बघा आपलं आता जाडसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे पापडाचं। हे पूर्णपणे थंड करायचं आहे। थंड झाल्यानंतर प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे, त्याला खालून तेल लावायचं आहे आणि अशा पळीने आपल्याला छोटे छोटे पापड घालायचे आहेत। जाडसरच घालायचे आहेत थोडेसे, कारण ते सुकल्यावर पातळ होणार आहेत आणि फुलणार सुद्धा छान आहेत। तर इथे मी असे हे पापड घालत आहे। थोडा वेळ याला सावलीमध्ये ठेवायचं, म्हणजे पंख्याखाली ठेवा आणि नंतर याला उन्हात ठेवा, कारण काय होतं, बाहेर आपण जेव्हा ठेवतो तो धूळ वगैरे पण उडते आणि ओले असणार तर आपण वरून काही आच्छादन म्हणजे त्याला कव्हर नाही करू शकत। त्याच्यामुळे थोडेसे सुकेपर्यंत फॅन खाली ठेवायचे 1-2 तास, आणि त्याच्यानंतर हे तुम्ही बाहेर उन्हात ठेवा। उन्हात जर तुम्ही एकदम बाहेर ठेवणार असाल, जसं मैदानात वगैरे, तर वरती ओढणी वगैरे घालायची, जेणेकरून धूळही उडत नाही। 2 तास फॅन खाली सुकल्यानंतर मी यांना उन्हात ठेवलेलं आणि 2 दिवसात हे पापड सुकून तयार झाले आहेत। तर आता आपण याला भाजूनही बघूया। याला थोडंसं तेल कडक असं लागतं, जसं फेणी वगैरे भाजायला तेल कडक लागतं त्याप्रमाणे। बघा कसे पापड फुलता आहेत। तर या उन्हाळ्यामध्ये नक्की हे पोह्याचे पळीपापड बनवून बघा। कमेंटला मला कळवा कसे झाले आहेत। चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राइब करा। व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना व्हॉट्सअपला, फेसबुकला शेअर करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।